काय मजाक लावली का? कुठे गेले ते मंत्री? काही लोक मंत्री महोदयांनी त्याचं काही दायित्व नाही आहे? लक्षवेधी थोड्या वेळाने घेण्यात यावी. नाही थोड्या वेळानं म्हणजे काय? मंत्री एवढा मोठा, त्याचा सगळा वाजागाजा असतं, सगळ्या यंत्रणा तुमच्याकडे असतं आणि आमच्याकडे यंत्रणा असताना आम्ही हजर राहतोय आणि तुमच्याकडे बंगला आहे, सगळं आहे, गाडी आहे, घोडा आहे, कर्मचारी आहे, अधिकारी आहे. कुठे गेले ते? कसे काय झोपा काढताय? त्यांचा काही पगार गिगार कपा करता येते का ते बघा. काय प्रकार आहे? तुम्ही आम्हाला बोलावलं इथे सभागृहाचा अपमान आहे अध्यक्ष महोदय. सभागृहाची काही गरिमा ठेवायची आहे का नाहीये तुम्हाला? म्हणजे आज मंत्री नाही ते 10 मिनिटांना येणार. ग्रामपंचायत आहे का?